गुड इव्हनिंग. मी डॉक्टर प्रवीण ठाकरे. मी छातीरोग तज्ञ आहे आणि मागील जवळपास 17 ते 18 वर्षापासून मी वाशिम येथे चेस्ट फिजिशियन म्हणून प्रॅक्टिस करतोय. माझं एम-बी-बी-एस मुंबई केरणा मेडिकल कॉलेजवरून झालेलं आहे. त्यानंतर मग मी गुरु नानक आय-सी-यूला ॲज इंटेन्सिव्हिस्ट म्हणून जॉब केलेला आहे. त्यानंतर एम-जी-एम परेलला सुद्धा रजिस्ट्रार म्हणून काम केलेलं आहे. इथे आल्यानंतर वाशिमला आल्यानंतर जवळपास 3 वर्ष मी मेडिकल ऑफिसर म्हणून वाशिम सिव्हिल हॉस्पिटलला काम पाहिलं आणि नंतर मग माझं हॉस्पिटल चालू केलेलं आहे. जवळपास 10 वर्षापूर्वी आम्ही वाशिम क्रिटिकल केअरसुद्धा चालू केलेलं आहे आणि आता ते छान चालू आहे. तर नमस्कार. आज आपण दीर्घकालीन जो खोकला असतो, तो कशामुळे होतो, त्याचं निदान कसं करायचं, त्याचे उपचार पद्धती काय, त्याचे लक्षणं काय आहे, याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहे. तर आपल्याला जवळपास प्रत्येकालाच कधी ना कधी खोकला होतो. तो साधारणतः एक आठवडा, 2 आठवड्यात दुरुस्त होऊन जातो. पण जेव्हा खोकला हप्ते झाले, महिने झाले, असं खूप खूप दिवस झाले तरी जर बसत नसेल, त्याच वेळेस तो आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. तर त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. तर दीर्घकालीन खोकला हा प्रौढांमध्ये किमान 8 आठवड्यापेक्षा जर जास्त राहिला, तर त्याला आपण दीर्घकालीन खोकला असं म्हणतो. तसं पाहिलं तर खोकला किंवा कफ हा श्वसन मार्गाचं संरक्षण करणारा एक अत्यंत प्रभावी असं मीडियम आहे, जे निसर्गातः आपल्याला मिळालेलं आहे. पण खोकला जर सतत येत असेल, तर त्याचा आपल्याला त्रास होतो. त्याचा आपल्या कामामध्ये व्यत्यय येतो. आपली जी सोशल लाईफ आहे, समाजामध्ये वावरताना आपल्याला त्याचं कधी-कधी लाजिरवाणी गोष्ट वाटते. साधारणतः नॉर्मली 3 ते 18% ॲडल्ट्स म्हणजे प्रौढ लोकांना हा दीर्घकालीन खोकला कुठल्याही क्षणी आढळून येतो. दररोज लाखो लोक या खोकल्यांमुळे प्रभावित असतात आणि त्याच्यासोबत संघर्ष करत असतात. आता 8 आठवड्याचा खोकला हा इतका महत्त्वाचा का आहे? तर कुठलाही दुसरा इतका काळ टिकणारा खोकला नसतो. श्वसन संसर्ग म्हणजे चेस्ट इन्फेक्शनमुळे होणारा किंवा इतर कुठल्याही कारणामुळे होणारा खोकला हा साधारणतः 5 दिवस, 7 दिवसामध्ये स्वतःहून दुरुस्त व्हायला पाहिजे किंवा त्याचं बरेच वेळा डायग्नोसिस होतं आणि त्याचे ट्रीटमेंट केल्या जाऊ शकते. जर ते संक्रमण खोकल्याचे वारंवार कारण असले, तर ते सहसा या आठवड्यापर्यंत टिकतच नाही. 8 आठवडे किंवा त्याहून अधिक काळ टिकणारा खोकला काहीतरी वेगळा असतो आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यात लक्ष घालणं गरजेचं असते. हे फुफ्फुसाच्या आजाराचे लक्षण असू शकते, ज्याचा आत्तापर्यंत आपल्याला निदान लागलेले नाहीये. इतर वेळी घसा, पोट, हृदय किंवा अगदी एलर्जीशी संबंधित आजार लपलेले सुद्धा त्याचे कॉजेस किंवा त्याच्यामुळे हा खोकला उद्भवू शकतो. म्हणूनच जर तुम्हाला इतका वेळ खोकला येत असेल, तर तुम्ही डॉक्टरांना भेटणं फार गरजेचे आहे. तर चला, जुनाट खोकला आणि जुनाट खोकल्याचे मुख्यतः 2 प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे जुना खोकला, जो आपल्या अंतर्गत आजाराशी जोडलेला असतो आणि त्याचं लक्षण म्हणून तो हा खोकला येतो. म्हणजे सिम्प्टोमॅटिक कफ ड्यू टू अंडरलाइंग डिसीजेस. जर वेळीच डॉक्टरांनी त्याचं योग्य प्रकारे जर निदान लावून त्या खोकल्याचं कारण ओळखलं आणि त्याची जर ट्रीटमेंट केल्या गेली, तर हा खोकला बरा होऊ शकतो. दुसरा खोकला म्हणजे आपण सिस्टमॅटिक सगळी ट्रीटमेंट घेतल्यानंतर सुद्धा, त्या आजाराचं निवारण केल्यानंतर सुद्धा जो काही खोकला राहतो, अशा खोकल्याला रिफ्रॅक्टरी कफ किंवा जुनाट किंवा हट्टी खोकला आपण म्हणू शकतो. असे हे खोकल्याचे क्रोनिक खोकल्याचे किंवा दीर्घ खोकल्याचे असे 2 प्रकार आहेत. तर आता जुनाट खोकल्याची कारणे काय-काय असू शकतात? ते कशामुळे होतात? जुनाट खोकल्याची सामान्यतः कारणे आपल्याला एकतर पोस्ट नेझल ड्रिप म्हणजे नाकामधून आपला जो म्युकस स्त्राव आहे, तो घशामध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे होणारा जो आजार असतो, त्याला आपण पोस्ट नेझल ड्रिप म्हणतो. दुसरा दमा किंवा अस्थमा आणि तिसरं पोटातून ॲसिड रिफ्लेक्स, ज्याला गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज असं आपण सामान्यतः म्हणतो. तर आता प्रथम आपण बघूया पोस्ट नेझल ड्रिप. नाकातून म्युकस घसाच्या मागच्या भागावर टपकत राहतो किंवा स्त्रावत राहतो. त्याचं इरिटेशन होऊन आपल्याला नेहमी कोरडा असा खोकला कंटिन्यूअस येत राहतो. याच्यामध्ये कधी-कधी आपले नाक बंद असू शकते, नाक वाहत राहते आणि नेहमी घसा आपल्याला भरलेला आहे आणि तो आपल्याला क्लिअर करण्याची अशी अ, मनातून तीव्र इच्छा होते. म्हणजे इरिटेशन होत असल्यामुळे आपण वारंवार आपल्याला घसा साफ करत राहावं लागते. कधी-कधी नाक वाहतच असं नाही, कधी-कधी नाक शांतसुद्धा असतो. तर याला आपण पोस्ट नेझल ड्रिप म्हणतो. दुसरं आहे दमा. दमा म्हणजे अस्थमा. तर कुठल्याही एखाद्या गोष्टीची आपल्याला जर काही एलर्जी असेल, जसं काही धूळ आहे, परागकण आहे, वातावरणातील बदल आहे, सिव्हिअर एक्सरसाइज आहे किंवा आपल्या
इमोशनल डिस्टर्बन्सेस म्हणजे कधी खूप जास्त राग येणे किंवा कधी-कधी खूप हसणे, यामुळे कधी-कधी आपल्या श्वासनलिका आकुंचन पावतात आणि श्वास जितक्या प्रमाणात आपल्याला मिळायला पाहिजे तितक्या प्रमाणात मिळत नाही आणि श्वासनलिका आकुंचन पावते. त्यामुळे जो लागणारा दम असतो त्याला आपण दमा किंवा अस्थमा असं म्हणतो. या स्थितीत खोकला हा एकमेव लक्षण आहे. कधी-कधी कफ व्हेरियंट अस्थमा. कफ व्हेरियंट अस्थमामध्ये आणि साध्या अस्थमामध्ये फरक असा असतो, की कफ व्हेरियंट अस्थमामध्ये छातीमध्ये जो काही शिट्टीसारखा आवाज येतो तो नसतो. कंटिन्यूअस कोरडा खोकला येत राहतो. तर त्याला आपल्याला कफ व्हेरियंट अस्थमा असा हा अस्थमाचाच एक दुसरा प्रकार आहे, तो म्हणतो. दम्याशी संबंधित लोकांना हे हंगामी असू शकतं, म्हणजे सीझनल असू शकतं. एखाद्या पर्टिक्युलर सीझनच्या पर्टिक्युलर घटकाची जर आपल्याला एलर्जी असेल, म्हणजे सपोज उदाहरण घ्यायचं असलं तर परागकण हे साधारणतः श्रावण महिन्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जास्त राहतात. आपल्याला जर त्याची एलर्जी असेल, तर असा खोकला हा फक्त आपल्याला त्या विशिष्ट ऋतूमध्येच येतो. इतर ऋतूमध्ये येत नाही. त्याला आपण सीझनल अस्थमा म्हणतो. तिसरं कारण म्हणजे ॲसिड रिफ्लक्स, जी-आर-डी, गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज. याच्यामध्ये काय होते, की ज्याला सततचं ॲसिडिटी असते किंवा अ, जे स्थूल असतात शरीराने, खूप जास्त क्षमतेपेक्षा जास्त जे जेवण करतात किंवा खूप ढसाढसा पाणी पितात, अशा लोकांना काय होतं, की जेवण झाल्यानंतर कुठलीही शारीरिक मेहनत न करता जर आपण बसून राहिलो, तर पोटामधलं जे ॲसिड मिश्रित अन्न जे असतं ते घशामध्ये येतं. रिफ्लेक्स येतं त्याचा आणि जळजळ घशामध्ये जाणवतं. त्यामधलंच काही ॲसिड आपल्या श्वासनलिकेमध्ये ट्रिकल होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा अस्थमासारखाच एक श्वासनलिका आकुंचन पावतात. त्याला आपण गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज आणि त्याच्यामुळे जो कोरडा खोकला होतो, त्याला तो नाव दिलेलं आहे. आता खोकल्याची इतर कारणं काय असू शकतात? सामान्य सर्दीसारखे श्वसन संक्रमण कधी-कधी श्वसन मार्गात जळजळ सोडू शकते. त्यामुळे तुम्हाला बरे वाटल्यानंतरही आठवडाभर तो खोकला थांबतो. काही इन्फेक्शन होऊन गेल्यानंतर इन्फेक्शन बरा होतो. पण पोस्ट नेझल ड्रिपच्या स्वरूपाने तो कायम आपल्या शरीरामध्ये राहतो आणि त्याच्यामुळे मग कोरडा खोकला येऊ शकतो. पोस्ट नेझल ड्रिप किंवा तो जो काही म्युकस असतो, जो नाकामधून सिक्रीट होतो, त्याचं कधी-कधी सेकंडरी इन्फेक्शन म्हणजे परत त्याला इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतो. आणि असं वारंवार पोस्ट नेझल ड्रिप आणि परत इन्फेक्शन असं करता-करता तो खोकला साधारणतः 8 आठवड्यापेक्षा जास्त काळ राहू शकतो. तर त्याला आपण पोस्ट इन्फेक्शियस ड्राय कफ किंवा आजार बरा झाल्यानंतर सुद्धा राहिलेला जुनाट खोकला असं म्हणू शकतो. बरेचसे काही औषधीसुद्धा आहे, जे आपण ब्लड प्रेशरसाठी वापरल्या जातं. ज्याला एसी इनिबिटरमध्ये एनालाप्रिल आहे, रॅमिप्रिल आहे. त्याचे दुष्परिणामसुद्धा कोरडा खोकला च्या स्वरूपाने आपल्याला पाहायला मिळतात. अशा ह्याच्यामध्ये जर शक्य असेल, तर ती गोळी जर बदलली, तर आपला खोकला हा थांबू शकतो. क्रोनिक ब्राँकायटिस म्हणजे श्वसनाचाच एक वेगळा त्रास आहे किंवा इन्फेक्शन आहे. आपली जी श्वासनलिका आहे, त्याच्यावर जर कुठल्या कारणामुळे जर कंटिन्यूअस म्हणजे जसं काही धूम्रपान आहे किंवा एखाद्या धुळीच्या ठिकाणी आपण सतत काम करत असेल, तर त्याच्यामुळे कंटिन्यूअस जे होणारी जी सूज असते ब्राँकायटिस श्वासनलिकांवर, त्याला क्रोनिक ब्राँकायटिस म्हणतात. त्याच्यामध्ये सुद्धा जुनाट खोकला राहतो. फुफ्फुसाचा कर्करोग जरी असेल, तरी आपल्या बऱ्याचशा ज्या नर्व्हज आहे, म्हणजे त्यांना काय म्हणतात, की ज्याच्यामुळे फ्रेनिक नर्व्ह नावाची एक जी नर्व्ह आहे, ती जर त्याला टिकल केल्या जात असेल, ती जर त्याच्या आजूबाजूला जर कॅन्सरची गाठ असेल, तर ती सतत त्याला स्टिम्युलेट करून आपल्याला कोरडा खोकला येतं. एक इसोफिनेरिक ब्राँकायटिस म्हणून सुद्धा राहते, जसं आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सेल्स राहतात. म्हणजे जसं ल्युकोसाइट्स असतं, आर-बी-सीज असतात. तसंच ल्युकोसाइटचा हा सब प्रकार आहे, ज्याला इओसिनोफिल म्हणतात. त्याचं प्रमाण एका विशिष्ट क्षमतेपेक्षा जर वाढलं, त्याच्यामुळे आपल्या नलिकेवर सूज येऊन त्याला इओसिनोफिलिक ब्राँकायटिस असं म्हणतात, ज्याच्यामध्ये सुद्धा क्रोनिक खोकला किंवा जुनाट खोकला राहू शकतो. ब्राँकेक्टेसिस ब्राँकेक्टेसिस म्हणजे कुठलाही आधी आजार होऊन गेला आणि तो आजार लवकर जर दुरुस्त केला गेला नाही, तर फुफ्फुसाच्या जाळीमध्ये एक पर्मनंट डॅमेज झाल्यासारखा होतो. त्याच्या जाळीचं स्ट्रक्चर चेंज होतं आणि त्याच्यामध्ये मग वारंवार इन्फेक्शन होऊन जो काही आजार होतो, त्याला आपल्याला ब्राँकेक्टेसिस म्हणतो. त्याच्यामध्ये सुद्धा असा जुनाट खोकला. जुनाट खोकल्याचे निदान कसं करणार? दीर्घकालीन खोकल्याची अनेक कारणे असू शकतात, जी वैद्यकीय मदतीशिवाय निदान करणे जवळपास अशक्य आहे. फक्त तुम्ही सांगणार त्या सिम्प्टमवरून इंटरप्रिट करून किंवा त्याच्यावरून निदान लावणं प्रत्येक वेळेस शक्य नसतं. अशा वेळेस आपल्याला बरेचसे इतर निदानाची जी साधनं आहेत, ती वापरायला पाहिजे. सगळ्यात मोठं निदान लावण्याचं जे तंत्र आहे, त्याला म्हणतो आपल्याला हिस्ट्री त्याची, वैद्यकीय इतिहास कसा आहे.
म्हणजे खोकला कधी सुरू झाला, कोणत्या ऋतूमध्ये सुरू झाला, कधी येतो, दिवसा येतो, दुपारी येतो की फक्त रात्रीलाच येतो, थुंकीचा रंग कसा असतो, हिरवा असतो, पिवळा असतो की साधा पाण्यासारखा असतो, नेमकं थंड हवेचं आणि खोकल्याचं काही रिलेशन आहे का, त्याचा काही संयोग राहतो का, हे पाहणं. झोपल्यानंतरच खोकला येतो का? किंवा ज्यावेळेस खोकला येतो त्याच्या आधी छातीमध्ये जळजळ होते का? तुम्हाला अपचनाचा त्रास आहे का? या लक्षणावरून सुद्धा आपल्याला एक थोडासा हिंट किंवा क्लू मिळू शकते, की जी-आर-डी आहे का? तसंच हे विचारू शकतो, की तुमच्या फॅमिलीमध्ये अशी कोणाला हिस्ट्री आहे का? त्या फॅमिलीमध्ये कोणाला काही त्रास होतो का? याच्यापासून आपल्याला सांगता येईल, की हा फॅमिली हिस्ट्रीशी निगडीत आहे. म्हणून त्यांना आजी-आजोबांना जर दमा असेल, तर तुम्हाला सुद्धा तो असू शकतो. तुम्ही धुळीच्या किंवा रसायनांनी भरलेल्या वातावरणात काम करता का? धूम्रपान करता का? अल्कोहोल घेता का? दारू वगैरे घेता का? या विचारण्यामुळे जी काही आपली हिस्ट्री आहे त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज काढता येतो, की तुम्हाला काय आजार असू शकते. शारीरिक तपासणीमध्ये म्हणजे तुम्हाला तापमान तुमचं किती राहते, टेम्परेचर किती राहते, ऑक्सिजन किती राहतो, रक्तदाब किती राहतो, रक्तदाबाच्या काही गोळ्या चालू आहेत. स्टेथोस्कोप म्हणजे जे काही स्टेथोस्कोपने आपण छातीचे ठोके, हृदयाचे ठोके, फुफ्फुसाच्या श्वासांचे जे काही आवाज आहे ते कशा प्रकारचे आहे, त्याच्यावरून सिम्प्टम्स कसे आहे, काय ज्याला म्हणजे शिट्टी वाजणं ज्याला म्हणतो ते आपण शोधू शकतो. दुसऱ्या चाचण्या काय असू शकतो, तर छातीचा एक्स-रे असू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला छातीमध्ये पाणी झालेलं आहे का? की छातीमध्ये निमोनिया आहे का? ब्रॉन्किएक्टेसिस आहे का? ब्रॉन्कायटिस आहे का? ट्युबरक्युलोसिस आहे का? हे सगळं माहीत पडते. अस्थमामध्ये सहसा छातीमध्ये फारसं काही तर रक्त चाचण्यांमध्ये आपण कुठला संसर्ग झालेला आहे का? कुठल्या पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहे का? प्लेटलेट्स कमी झालेल्या आहे का? शुगर वाढलेली आहे का? कॅन्सरच्या संबंधीचे काही मार्कर्स आपल्याला दिसतात का? हे पाहतो. सीटी स्कॅन फुफ्फुसांचे अधिक तपशीलवार दृश्य पाहण्यासाठी आपण वापरू शकतो. सीटी स्कॅनचा उपयोग करू शकतो. ज्याच्यामध्ये आपल्याला आणखी सूक्ष्मपणे त्याचा अभ्यास करता येऊ शकतो. घशातील स्वॅब जो आहे, थुंकी ज्याला म्हणतो, त्याचं निदान करून आपण ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोग किंवा इतर काही जे संसर्ग निर्माण करणारे जंतू आहे, त्याचं डायग्नोसिस होऊ शकतं. स्पायरोमेट्री किंवा पल्मोनरी फंक्शन टेस्ट म्हणजे जी फुफ्फुसाचं कार्याचे मूल्यांकन करण्यासाठी जी वापरली जाणारी श्वासोच्छवासाची जी चाचणी आहे त्याला म्हणतात आणि यामुळे आपण अस्थमाची निदान लावू शकतो. मेथॅकोलिन चॅलेंज टेस्ट ही सुद्धा अस्थमासाठी वापरल्या जातात. आहे की नाही? तर अशा या विविध चाचण्यांमुळे आपण त्याचं निदान लावण्याला मदत होते. आता निदान झाल्यानंतर दीर्घकालीन खोकल्यावर उपचार काय आहे? तुमच्या दीर्घकालीन खोकल्याची आतमधल्या कुठल्या आजाराशी काही कनेक्शन आहे का? हे झाल्यानंतर एखादा आजार जर निश्चित झाला असेल, तर त्याचा उपाय जर केला, तर ऑटोमॅटिकच आपला जो काही जुनाट खोकला आहे, तो दुरुस्त होतो. त्यामुळे त्या आतील आजारावर आपल्याला जास्त फोकस करायला पाहिजे. आता पोस्ट नेझल ड्रिप किंवा जे नाकाच्या मागच्या साईडला जे काही म्युकस सिक्रेट होत राहते, त्याच्यासाठी आपण डिकंजेस्टंट किंवा अँटीहिस्टॅमिनिक्स किंवा कधी-कधी नाकातील स्टिरॉइडचे स्प्रे हे वापरल्याने ती सूज कमी करायला आणि ती ड्रिप कमी होणार, जे स्त्राव आहे तो कमी करायला मदत होते. जी-आर-डी जे आहे, जी-आर-डी म्हणजे गॅस्ट्रोएसोफेजियल रिफ्लक्स डिसीज. अशा वेळेस आपण एखादा अँटासिड लिक्विड आहे किंवा टॅबलेट्स आहे, प्रोटॉन पंप इनिबिटर आहे. हे असं जर वापरलं तर त्याची ॲसिडिटी कमी होतो. तसंच काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन असतात. म्हणजे खूप भरपेट जेवल्यानंतर खूप जास्त पाणी पिऊ नये लगेच किंवा जेवण केल्या-केल्या झोपू नये. ह्या जर ट्रीटमेंट आपण केल्या तर जी-आर-डी किंवा ॲसिड रिफ्लेक्सचा आजार जो आहे तो आपल्याला थांबवता येऊ शकतो. अस्थमासाठी आता सध्याची जी अतिशय प्रभावशाली अशी जी ट्रीटमेंट आहे ती इन्हेलर आहे. लाँग टर्म स्टिरॉइड इन्हेलर ही त्याची ट्रीटमेंट आहे. त्याच्यासोबतच ब्राँकोडायलेटर म्हणजे आपल्या श्वासनलिका ज्या आकुंचन पावलेल्या आहेत, त्या प्रसरण पावण्यासाठी जी काही मेडिसिन वापरल्या जाते, त्याचा वापर करून आपण अस्थम्याची ट्रीटमेंट करू शकतो आणि हे औषधी बरीच काळ आपल्याला घ्यावं लागते, जेणेकरून ती नियंत्रणामध्ये राहू शकते. क्रोनिक ब्राँकायटिस किंवा सीओपीडी जर असेल, तर त्याला सगळ्यात आधी जर तो धूम्रपान किंवा मद्यपान करत असेल, तर त्याला ते थांबवायला सांगायला पाहिजे. तसंच त्याच्यासाठीही सुद्धा इन्हेलरमध्ये बरेचसे औषधी उपलब्ध आहे. ब्राँकोडायलेटर आहे, त्यानंतर बीटा-2 ॲगोनिस्ट असतात किंवा इन्हेल स्टिरॉइड्स असतात. म्हणजे स्टिरॉइडचे पफ असतात, जे तोंडाद्वारे श्वास घेतल्याने आतमध्ये जातात. ती ट्रीटमेंट घेऊन आपण त्याचा नायनाट करू शकतो.
COPDचा किंवा ॲटलीस्ट कंट्रोलमध्ये आणू शकतो. निमोनिया जर असेल आपल्याला, डांग्या खोकला, निमोनिया किंवा इतर कुठलाही संसर्ग असेल, तर अशा वेळेस अँटिबायोटिक किंवा अँटिव्हायरलची मेडिसिन्स वगैरे घेऊन ते आपल्याला नियंत्रणात आणता येईल. या रोग विशिष्ट उपचाराव्यतिरिक्त काही अतिरिक्त उपचार दीर्घकालीन खोकल्याच्या लक्षणात आपलं वापरू शकतो. जसं प्रत्येक वर्षाला आपल्याला व्हॅक्सिन घेता येते, म्हणजे जेणेकरून त्या विशिष्ट ऋतूमध्ये आपल्याला तो वारंवार त्रास होणार नाही. स्पीच थेरपी जी रुग्णांना श्वासोश्वास किंवा खोकल्याच्या प्रतिक्षेपावर नियंत्रण ठेवण्याला मदत करते किंवा शिकवते. ती क्रॉनिक खोकल्याची तीव्रता कमी करण्यासाठी बऱ्यापैकी प्रभावी ठरते. खोकला कमी करणारी औषधे, गॅबापेंटिन, नार्कोटिक्स खोकला औषधी, इतर बरेचसे औषधी आहेत, त्याचे दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे ती घेताना डॉक्टरांचा सल्ला आणि सावधगिरी ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक असतात. अनेक उपचार उपलब्ध असूनही संशोधक सतर्क दीर्घकालीन खोकल्यासाठी नवीन-नवीन औषधं शोधत आहेत. त्याच्यावर अभ्यासक्रम आणखी चालू आहे आणि जेव्हा आपल्याला पारंपरिक औषधी दाद देत नाही, प्रतिसाद देत नाही, त्यावेळेस मग आपल्याला अशा ह्या वेगवेगळ्या औषधी वापराव्या लागतात. याच्यामध्ये कधी-कधी घरगुती उपचारसुद्धा आपण वापरू शकतो. वैद्यकीय उपचारासोबत अनेक घरगुती उपचार जे दीर्घकालीन खोकल्याची लक्षणे व्यवस्थापित करण्यासाठी मदत करू शकतात. जसं भरपूर पाणी, जे थंड नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरचं जे पाणी असेल, ते जर आपण पुरेशा प्रमाणामध्ये जर घेतलं, तर म्युकस हा पातळ राहण्याला मदत करतो. त्यामुळे तो जास्त घट्ट होत नाही, त्याचं इन्फेक्शन होत नाही. चहा किंवा नॉन-व्हेज, मटणाचा रस्सा यासारखे गरम द्रव घशाच्या खवखवण्याला विशेष मदत किंवा आरामदायी ठरू शकतात. तर ते त्यांना घ्यायला आपण सांगतो. खोकल्याच्या लॉजेंजेस म्हणजे चघळण्याच्या ज्या गोळ्या असतात, त्या घेतल्याने तात्पुरता घशातील जळजळ कमी होते. त्यामुळे ती सुद्धा आपण ॲडवाईस करतो बरेच जण. जर ॲसिड रिफ्लेक्स हा एक घटक असेल, तर झोपण्यापूर्वी 2 ते 3 तासाच्या आत जास्त खाणे आणि खूप जास्त पाणी पिणे टाळायचा प्रयत्न आपण करू शकतो. जर तुमचे वजन जास्त असेल किंवा लठ्ठ असलेलं वजन कमी केल्याने रिफ्लेक्सची लक्षणं सुद्धा कमी होतात. त्यामुळे वजन कमी करणं हा सुद्धा एक घरगुती उपाय म्हणून आपण वापरू शकतो. हवेत ओलावा, मॉइश्चरायझर वाढवण्यासाठी ह्युमिडिफायर किंवा गरम पाण्याने अंघोळ करणे, गरम पाण्याची वाफ घेणे, याने सुद्धा आपल्या छातीतील जो काही कफ आहे, म्युकस आहे, तो सैल व्हायला मदत होते. नाकाच्या पॅसेजमधील श्लेष्मा म्हणजे म्युकस बाहेर काढण्यासाठी आणि सैल करण्यासाठी सलाईन नोज स्प्रे किंवा नेटिपॉट सारखे नाक सिंचन उपक्रम सुद्धा आपल्याला वापरता येऊ शकतात, ज्याच्यामध्ये नेझल इरिगेशन होतं आणि म्युकस क्लिअर करण्यासाठी मदत होऊ शकते. पोस्ट नेझल ड्रिपसाठी त्याचा जास्त फायदा होतो. धूम्रपान आणि मद्यपान टाळणं हे आवश्यक आहे. तुम्हाला खोकला असो किंवा नसो, त्या आवश्यक आहेच, ज्याच्यामुळे आपल्याला जुनाट खोकला सहसा होऊ नये म्हणून चांगली उपाययोजना करू शकतो. याचा आपल्याला सारांश काय, महत्त्वाचे उपाय काय? लक्षात ठेवा, तुमच्या खोकल्याबद्दल किंवा इतर कोणत्याही वैद्यकीय समस्येबद्दल, तुमच्या कोणत्याही प्रश्नांसाठी किंवा चिंतेसाठी तुमचं आरोग्य सेवा प्रदाता नेहमीच सर्वोत्तम स्रोत असतो. म्हणजे जो तुमचा फॅमिली डॉक्टर असतो, तो तुम्हाला याच्याविषयी व्यवस्थित गाईड करू शकतो. जर तुम्हाला बराच काळ खोकला असेल, तर वैद्यकीय सल्ला घ्यायला अजिबात संकोच करायचा नाही. साधा खोकला असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं, की तो लगेच दुरुस्त होतो. पण खूप वेळ जर राहत असेल, 8 हप्त्यापेक्षा जास्त, तर त्याचं निदान लावणं हे गरजेचं आहे. नाहीतर तो आजार बळावत जातो. तुमच्या दीर्घकालीन खोकल्याचा त्रास कमी करण्यासाठी आणि तुमच्या जीवनाची गुणवत्ता सुधारवण्यासाठी पहिले पाऊल म्हणजे तुमच्या शरीराचे जे काही सिम्प्टम्स आहेत त्याला ऐकणे. जे उद्या मोठ्या समस्यांना वाचू शकतात किंवा उद्या जास्त मोठ्या समस्या निर्माण करू शकतात. ते पहिल्या स्टेजवर आपण त्याची ट्रीटमेंट जर केली, तर ती मोठी दुर्घटना होण्यापासून आपण त्याला रोखू शकतो. तर माहितीपूर्ण राहा, निरोगी राहा आणि तुम्ही विश्वास ठेवू शकता, की अधिक आरोग्यविषयक चर्चासाठी सदस्यता घेण्यास विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.